नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत बॅक साईड आणि बाही अटॅच कशी करावी साध्या आणि सोप्या पद्धतीने. मी स्टेप बाय स्टेप प्रॉपर अशा पद्धतीने सांगते. तुम्ही माझी टीप फॉलो करा आणि ब्लाऊज शिवाय तुम्हाला खूप आसानी होऊन जाईल. हे पहा, अस्तर मेन फॅब्रिक आणि अस्तर एकावर एक ते ठेवून घेतलेलं आहे मी. सेम टू सेम असं ठेवून घ्यायचं. माझ्या पद्धतीने तुम्ही टीच केलं तर एकदम फास्ट ब्लाऊज एका तासामध्येच तयार होईल. पूर्ण लांबी आहे याची 12.5 इंच. थोडं क्रॉसमध्ये येते खालची ते काय म्हणतात बॉर्डर लाईन आहे गोल्डन कलरची. ब्लाऊजला रेडीमेड सारखाच आहे हा ब्लाऊज. आता नवीन साड्यावर प्लेन साड्यावर सुद्धा असे एम्ब्रॉयडरीवाले ब्लाऊज आहेत ना, तो ब्लाऊज आहे. 1,500 रुपयाची साडी आहे, त्याच्यावरला हा ब्लाऊज मी टीच केलेला आहे. तुम्ही सांगा तुमच्याकडे शिलाई कशी किती घेतात. आम्ही तर अस्तरवाल्या ब्लाऊजला आमच्या इकडं फक्त 150 रुपये शिलाई आहे. थोडी लेस वगैरे लावलं तर 200 रुपये होतात, पण लेस वगैरे काहीच लावली नाही आहे, एकदम सिंपल आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. काय माझं चुकलं असेल तर तुम्ही सांगा. खूप छान आणि माझ्या पद्धतीने मी टीच करते तसं तुम्हाला दाखवायलेली आहे. प्रत्येक भाग असा एकदम फिनिशिंगमध्ये येण्यासाठी थोडं थोडं कट करत जावंच लागतं, कारण पूर्ण फिनिशिंग येण्यासाठी छोटे छोटे ट्रिक्स आणि टिप्स फॉलो करावं लागतात. हे पहा, बरोबर शिलाई घ्यायची आहे. त्याच्यामुळं कसं होतं, आपल्याला खालून कपडा पट्टी लावून तुरपाई करायची गरज पडत नाही. मी आतूनच टीच करून घेते. बघा, माझ्या पद्धतीने तुम्ही टीच करून पहा, एकदम एका तासातच ब्लाऊज तयार होतं. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. विविध सगळे कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट, अस्तरवाला ब्लाऊजची नवीन नवीन डिझाईनचे गळे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा. तुम्हाला पूर्ण तर नाही आहे, कारण जास्त मोठा व्हिडिओ होतो म्हणून फक्त बाही आणि बॅक नेक डिझाईनच, बाही आणि बॅक साईडचीच शिलाई दाखवलेली आहे. कटोरी मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सेपरेट कटोरीचाच व्हिडिओ टाकेल, कारण एकाच व्हिडिओमध्ये टाकलं तर कसं कन्फ्यूज होतं आणि माणूस बोर होतं, पाहत नाही व्यवस्थित. छोट्या छोट्या व्हिडिओ बनवून मी टाकते. व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक करा. थँक्यू.